Dear student, today we are going to studying about science and technology part 2nd, chapter number 4, environmental management. Last lecture we have already studied about need of environmental conservation and environmental conservation our social responsibility. Today we are going to studying about environmental conservation and biodiversity. पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता या संदर्भामध्ये आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती मिळवणार आहोत. मोस्ट हार्मफुल इफेक्ट ऑफ द एन्व्हायरमेंटल पोल्युशन ऑकर ऑन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. पर्यावरणीय प्रदूषणाचा सर्वात घातक परिणाम हा सजीवांवरती होत असतो. हॅव यू सीन सम एक्झाम्पल्स ऑफ दिस इन युअर एरिया? तुमच्या परिसरामध्ये यापैकी काही घटना घडत असतात, त्याची उदाहरणं तुम्ही स्वतः पाहिली आहेत का? आवर लिव्हिंग वर्ल्ड हॅड बीन रिचली डायव्हर्स. आपली सजीव सृष्टी ही विविधतेने नटलेली होती. इट कन्सिस्टेड ऑफ व्हरायटीज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स. त्यामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती, प्राणी यांचे अस्तित्व होते. However, we are not able to see some specific animals about which we had listened from our earlier. आज आपण पाहतो की आपल्या मागील पिढ्यांकडून ऐकलेले काही विशिष्ट प्रकारचे प्राणी, काही विशिष्ट प्रकारच्या वनस्पती आज आपल्याला पाहायला मिळत नाहीत. Who is responsible for this? यासाठी कोण जबाबदार आहे? Biodiversity is richness of living organism in nature due to presence of varieties of organism, ecosystem and genetic variation within a species. निसर्गामध्ये आढळणाऱ्या एकाच जातीच्या सजीवांमधील आनुवंशिक फरक, सजीवांच्या जातीतील अनेक प्रकार आणि विविध प्रकारच्या परिसंस्था या सर्वांमुळे त्या भागातील निसर्गाला जी सजीव सृष्टीची समृद्धी लाभते त्यालाच आपण जैवविविधता असं म्हणतो. बायोडायव्हर्सिटी ऑकर्स ॲट 3 डिफरंट लेवल्स. जैवविविधता ही 3 पातळ्यांवरती दिसत असते. फर्स्ट, जेनेटिक डायव्हर्सिटी. सेकंड, स्पेसीज डायव्हर्सिटी. And third one is ecosystem diversity, in which first is genetic diversity. Occurrence of diversity among the organism of same species is genetic diversity. एकाच जातीतील सजीवांमध्ये आढळणारी विविधता म्हणजे आनुवंशिक विविधता होय. फॉर एक्झाम्पल, each human being is different from other. प्रत्येक माणूस हा इतरांपेक्षा वेगळा असतो. पॉसिबिलिटी ऑफ विपिंग आउट द स्पेसीज arises if there is decrease in the diversity within the species whose members involve in sexual reproduction. पुनरुत्पादन प्रक्रियेमध्ये सहभागी होणाऱ्या सजीवांमधील हे आनुवंशिक वैविध्य कमी झाले तर हळूहळू ती जातच नष्ट होण्याचा धोका निर्माण होतो. सेकंड डायव्हर्सिटी इज स्पेसीज डायव्हर्सिटी. प्रजातींची विविधता. Innumerable species of organism occur in the nature. This is called as species diversity. निसर्गामध्ये सजीवांच्या असंख्य प्रजाती आढळून येतात, याला प्रजातींची विविधता असे म्हणतात. स्पेसीज डायव्हर्सिटी इन्क्लूड्स व्हेरियस टाइप ऑफ प्लांट्स, ॲनिमल्स अँड मायक्रोब्स. यामध्ये प्रामुख्याने विविध प्रजाती, वनस्पतींच्या प्रजाती, प्राण्यांच्या प्रजाती आणि सूक्ष्मजीव या सर्वांचा समावेश याच्यामध्ये होत असतो. And last, third level is ecosystem diversity. Many ecosystems are present in each region.
प्रत्येक प्रदेशामध्ये अनेक परिसंस्था असतात. Ecosystem is formed through the interaction between plants, animals, their habitat and changes in the environment. एखाद्या प्रदेशातील प्राणी आणि वनस्पती, त्यांचा अधिवास आणि पर्यावरणातील फरक यांच्या संबंधातून परिसंस्थेची निर्मिती होत असते. Each ecosystem has its own characteristics, animals, plants, microbes and abiotic factors. प्रत्येक परिसंस्थेतील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव व अजैविक घटक हे वेगवेगळे असतात. That means ecosystem are also of two types, are natural and artificial. अर्थातच नैसर्गिक आणि मानव निर्मित अशा दोन स्वतंत्र अशा परिसंस्था असतात. This picture is given a story, the big story of a small man. Jadav Molay Payang is a highly capable person in Assam, born in 1963. He is working as a forest worker since the age of 16 years. Once, large number of snakes died in the flood of Brahmaputra river flowing by the village. As a preventive measure, Molay planted 20 bamboo plantlets. In 1979, the local social forestry department began a social afforestation project on 200 hectares of land. Molay was one of the few forest workers who were looking after that project. Molay continued to plant the tree even after completion of the project. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आसाम राज्यामधील आदिवासी भटक्या जमातीत जन्म घेतलेला जाधव मोलाई पयांग नावाचा एक कर्तबगार माणूस, ज्याचा जन्म 1963 साली झालेला आहे, अगदी वयाच्या 16व्या वर्षापासून जंगल कामगार म्हणून तो काम करत होता. गावाजवळून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीला महापूर आल्याने तेथील असंख्य साप मृत्युमुखी पडले आणि यावरती उपाययोजना म्हणून त्यांनी प्रथम बांबूची केवळ 20 रोपटी लावलेली होती. सन 1979 मध्ये सामाजिक वनीकरण विभागाने त्या भागातील 200 हेक्टरवर वनीकरणाचा प्रकल्प सुरू केला होता आणि त्याची देखभाल करणारे मोलाई हे सुद्धा एक जंगल कामगारासोबतच होते. ही योजना थांबवल्यानंतर सुद्धा मोलाईचे कार्य मात्र अविरतपणे सुरू राहिले. झाडे लावणे, त्यांची देखभाल करणे हे काम निरंतर चालू ठेवण्याचा परिणाम म्हणजे ज्या परिसरात एकही वृक्ष नव्हता त्या ठिकाणी त्या माणसाने सुमारे 1360 एकरचे जंगल तयार केले. As a result of his continuous work of planting and caring for the trees, the barren area lessened the forest cover over the 1,360 acres. Today, this jungle is Kokilamukh of Jorhat district of Assam is the result of the hard work for 30 years. He has been awarded with the prestigious Padma Shri Award by Government of India for this unparalleled work. Now it is well known as Molai Jungle. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आसाम मध्ये जोरहाट येथील कोकिलामुख येथे एक जंगल जे मोलाई नावानं त्या ठिकाणी ओळखलं जातं. या मोलाईच्या 30 वर्षाच्या अथक प्रयत्नातून हे निर्माण झालेलं आहे. त्यांच्या या अतुलनीय कामगिरीबद्दल भारत सरकारकडून त्यांना पद्मश्री सारख्या प्रतिष्ठेच्या किताबाने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि आज या जंगलाला मोलाई जंगल म्हणून ओळखलं जातं. Many peoples come together to destroy the forest, but a single person, if determined, can establish a new forest. अनेक माणसे मिळून जंगल नष्ट करू शकतात, पण एखाद्या व्यक्तीनं मनात जर आणलं तर अख्खं जंगल तो त्या ठिकाणी निर्माण करू शकतो. हा बोध
या ठिकाणी या गोष्टीतून आपल्याला घेणं आवश्यक आहे. नेक्स्ट टॉपिक इज सॅक्रेड ग्रूज. सॅक्रेड ग्रूज, देवराई. The forest conserved in the name of God and considered to be sacred is called as sacred groves. देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजले जाणारे वन म्हणजे देवराई. These are in fact sanctuaries conserved by the society and not by the government forest department. हे परंपरेने चालत आलेले जंगल सरकारच्या वन खात्याने सांभाळलेले नसून समाजाने सांभाळलेले हे एक अभयारण्यच होय. As it has been conserved in the name of God. देवाच्या नावाने हे राखून ठेवले असल्याने या वनाला एक प्रकारचे संरक्षक कवच लाभलेले आहे. These cluster of thick forest are present not only in western Ghat of India but in the entire country. More than 13,000 sacred groves have been reported in India. भारताच्या केवळ पश्चिम घाटातच नव्हे तर संपूर्ण भारतात दाट जंगलाचे हे पुंजके आढळतात. भारतात अशा 13,000 पेक्षा अधिक देवराया नोंदवल्या गेलेल्या आहेत. Where are such sacred groves in Maharashtra? आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा देवराया कुठे आहेत? Make a list and visit with your teachers. Next topic is symbols in relation to environmental conservation. पर्यावरण संवर्धनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चिन्हांचा वापर केला जातो त्यापैकी काही चिन्ह या ठिकाणी दिलेले आहेत. यापैकीच एक चिन्ह या ठिकाणी आपण पाहतोय. हे चिन्ह कशासाठी वापरलं जातं? This symbol tells us to keep our wastage carefully. The garbage should not be strewn anywhere, but it should be properly managed. Waste, if managed properly, can be a wealth. आपण जर आपल्या सभोवतालची घाण जी आहे, कचरा जो आहे, त्याचं योग्य व्यवस्थापन केलं, ते एका विशिष्ट ठिकाणी टाकलं तर त्यापासून आपल्याला फायदा होऊ शकतो आणि ती एक संपत्ती देखील होऊ शकते. Second symbol, bicycle. Use of bicycle means use of green energy. By riding on the bicycle, we save on fuel and use our own muscular energy. It is the best eco-friendly, non-polluting vehicles. आजच्या या आधुनिक जगतामध्ये सायकलचा वापर करणं म्हणजे हरित ऊर्जेचा वापर करणं, त्याला प्रोत्साहन देणं. सायकल चालवण्यानं त्या ठिकाणी इंधनाची बचत तर होतेच होते, परंतु आपल्या स्नायूची एनर्जी देखील त्या ठिकाणी वापरली जाऊन बॉडी बिल्डिंग चांगली होत असते आणि हे इको फ्रेंडली आहे, पर्यावरण पूरक आहे आणि नॉन पोल्युटिंग आहे, प्रदूषण मुक्त असं हे वाहन आहे. त्याचप्रमाणे इतर देखील या ठिकाणी सिम्बॉल्स दिलेले आहेत, त्याचा देखील तुम्ही अभ्यास करा. नेक्स्ट टॉपिक, हॉटस्पॉट ऑफ बायोडायव्हर्सिटी. हॉटस्पॉट मीन्स संवेदनक्षम क्षेत्र. कोणाची? तर बायोडायव्हर्सिटी. बायोडायव्हर्सिटी, बायो मीन्स जैव, डायव्हर्सिटी विविधता, जैव विविधतेची संवेदनक्षम क्षेत्र. 34 highly sensitive biodiversity spots are reported all over the world. जगातील जैव विविधतेच्या संवेदनक्षम अशा 34 स्थळांची नोंद केली गेली आहे. Such area had once occupied 15.7% area of the earth. या क्षेत्रांनी एकेकाळी पृथ्वीचा 15.7% एवढा भाग व्यापलेला होता.
At present, 86% of the sensitive areas are already destroyed. यापैकी आज सुमारे 86% संवेदनक्षम क्षेत्र आधीच नष्ट झालेली आहेत. Presently, only 2.3% area of the earth has been left over with sensitive spot. सध्या फक्त 2.3% पृथ्वीच्या पृष्ठभागावर संवेदनक्षम क्षेत्राचे अखंड असे अवशेष शिल्लक आहेत. It includes 1,50,000 plant species, which are 50% of the world count. यामध्ये 1,50,000 वनस्पतींच्या प्रजाती समाविष्ट आहेत, ज्या एकूण जागतिक स्तरांपैकी 50% इतक्या आहेत. As far as India is considered, out of 135 species of animals, 85 species are found in the jungle of eastern region. भारताचा विचार करता 135 प्राणी प्रजातींपैकी सुमारे 85 प्रजाती ईशान्य प्रदेशातील जंगलात आढळून येतात. About 1,500 endemic plant species are found in Western Ghat. Out of the total plant species in the entire world, 50,000 are endemic. पश्चिम घाटात 1500हून अधिक प्रदेशनिष्ठ वनस्पतींच्या प्रजाती आढळून येतात. जगातील एकूण वनस्पती प्रजातींपैकी सुमारे 50,000 वनस्पती प्रजाती या प्रदेशनिष्ठ आहेत. Collect more information about locations of these hotspots present in the world. जगातील ही जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्रे कुठे आहेत याविषयीची अधिक माहिती मिळवा. 3 endangered heritage places of the country. आपल्या देशामध्ये धोक्यात आलेली 3 वारसा स्थळे कोणती आहेत त्याविषयी आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. The Western Ghats spread over the state of Gujarat, Maharashtra, Goa, Tamil Nadu and Kerala has been endangered due to mining industry and search for natural gas. Habitats of Asiatic lion and wild bison of this region have been under threat. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू व केरळ या 5 राज्यात व्याप्ती असलेला पश्चिम घाट हा खाण उद्योग व नैसर्गिक वायूच्या शोधासाठी सुरू असलेल्या कामामुळे धोक्यात आला आहे. तेथील आशियाई सिंह व रानगवे यांचे आदिवास धोक्यात येत आहेत. मानस सँक्च्युरी ऑफ द आसाम इज अंडर थ्रेट ड्यू टू डॅम्स अँड indiscriminate use of water. Tiger and rhino of that region are under threat. आसाममधील मानस अभयारण्यास धरणे व पाण्याचा होत असलेला बेसुमार वापर यांचा फटका बसलेला आहे. तेथील वाघ व एकसिंगी गेंडा यांना धोका उत्पन्न झालेला आहे. सुंदरबन सँक्च्युरी ऑफ वेस्ट बेंगॉल इज रिझर्व फॉर टायगर्स. However, the tiger population and overall local environment is seriously challenged by dams, deforestation, excessive fishing, trenching ducks for fame, etc. पश्चिम बंगालमधील सुंदरबन अभयारण्य हे वाघांसाठी राखीव आहे, पण धरणे, वृक्षतोड, अतिरिक्त मासेमारी व त्यासाठी खोदलेले चर यामुळे तेथील वाघ व पर्यावरणासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. क्लासिफिकेशन ऑफ थ्रेटन्ड स्पीसीज. धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण. देयर आर 4 टाइप्स. 1. Endangered species. संकटग्रस्त प्रजाती. Either number of these organisms is declined or their habitat is shrunk to such an extent that they can be extinct in near future if conservative measures are not implemented.
For example, lion, tailed monkey, lizard, florican. इंडेंजर्ड स्पेसीमध्ये या प्रजातींची संख्या अत्यंत कमी उरलेली असते किंवा त्यांचा जो अधिवास आहे तो इतका संकुचित झालेला असतो की विशेष उपाययोजना न केल्यास नजीकच्या काळात या प्रजाती नष्ट होऊ शकतात. उदाहरणार्थ लायन, टेल्ड वानर आणि तनमोर यासारखे प्राणी या क्लासमध्ये मोडत असतात. सेकंड क्लास, रेअर स्पेसीज, दुर्मिळ प्रजाती. Number of these organisms is considerably declined. Organisms of this species being endemic may become extinct very fast. For example, red panda, musk deer. दुर्मिळ प्रजातीमध्ये त्यांची संख्या बरीच कमी असते. या प्रजाती स्थान विशिष्ट असल्यामुळे जलद गतीने नामशेष होऊ शकतात. उदाहरणार्थ रेड पांडा असेल, कस्तुरी मृग असेल यासारखे प्राणी हे रिअर स्पेसीज या गटामध्ये मोडतात. थर्ड, व्हर्नेबल स्पेसीज, संवेदनशील प्रजाती. Number of these organisms is extremely less and continue to decline. Continuous decline in their number is origin reason. For example, tiger and lion. या गटामध्ये मोडणाऱ्या प्रजातींची संख्या अत्यंत कमी झालेली असते आणि सातत्याने ती घटतच राहते. सातत्याने घटणारी जीवसंख्या हेच या प्रजातींबाबत चिंतेचे कारण आहे. उदाहरणार्थ पट्टेरी वाघ, गिरचे सिंह. And last, fourth class, indeterminate species, अनिश्चित प्रजाती. These organisms appear to be endangered, but due to their some behavioral habits, there is no definite and substantial information. Example, giant squirrel, that means सेक्रू. या चौथ्या गटामध्ये मोडणाऱ्या प्रजाती धोक्यात आल्यासारख्या भासतात, परंतु त्यांच्या वर्तनामुळे किंवा काही सवयीमुळे, उदाहरणार्थ त्यांचा बुजरेपणा असेल, अशा प्राण्यांच्या बाबत, प्रजातींच्या बाबत कोणती विशिष्ट आणि ठोस माहिती उपलब्ध नसते. उदाहरणार्थ आपल्याकडे भीमशंकर या अभयारण्यामध्ये आढळणारे सेक्रू किंवा ज्याला आपण खार म्हणतो, जी आकाराने खारेपेक्षा मोठी असते. लास्ट, स्पेशालिटी ऑफ द डे, 22 मे. 22 मे हा दिवस जागतिक जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सभोवतालच्या परिसरामध्ये असणाऱ्या वनस्पती, प्राणी यांचा सर्वे करून त्याबाबतचा रेकॉर्ड आणि त्यांचे गुणधर्म त्या ठिकाणी मोजले जातात, मांडले जात असतात. So we stop here.